स्वराज्य मराठी न्यूज आपल्या हक्काचं व्यासपीठ। नमस्कार, मी सृष्टी पाटील, स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते। पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी। कैलासवासी शिवाजीराव तुकाराम पाटीलप्पा यांच्या स्मृती दिनानिमित्त आष्टा शहरातील सामाजिक, राजकीय, कृषी, सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केले। आष्टा येथील शिवाजीराव पाटीलप्पा नागरी सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयात स्वर्गीय शिवाजीराव पाटील यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी माजी नगराध्यक्ष झुंजारराव शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य झुंजारराव पाटील, राजू पाटील, नारायण काका पाटील, प्राचार्य सुभाष दत्ता पाटील, राजारामबापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक विराज शिंदे, अण्णासाहेब हलुंडे, मारुतीराव सावंत, गौतम धनवडे, सुभाष देसाई, दीपक शिंदे, केशव माळी, सुनील पाटील, साईनाथ पाटील, शिवतेज पाटील, अंकुश मदने, संदीप हलुंडे, वलीम महम्मद मुजावर, शंकर औताडे, अमित पाटील, राजू ढोले पाटील, अविनाश वीरभद्रे, राज वारे, अमित वारे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी बोलताना प्राचार्य सुभाष पाटील म्हणाले, स्वर्गीय शिवाजीराव पाटीलप्पा यांनी कृषी क्षेत्रात अनमोल योगदान दिले आहे। त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून झुंजारराव पाटील आणि राजू पाटील यांची वाटचाल सुरू आहे। माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील आणि राजू पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले। स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा।